तो मांत्रिक एका गुहेमध्ये वास्तव्याला होता. त्याने तिथेच त्याचं साम्राज्य उभारलं होतं. पण हे सगळं गावात कोणालाच माहीत नव्हतं. तो मुलगा म्हणजे चेतन आम्हाला त्या गुप्त जागी घेऊन जाणार होता. चेतनने त्या म्हशीला तिथेच जंगलात आल्यामार्गी जायचा इशारा केला. ती सुद्धा लगेचच एखाद्या शहाण्या बाळासारखी स्वतःच्या मार्गी गेली. मी आणि चेतन पुढे जाणार इतक्यात मला विशालची आठवण झाली. मी पाहिलं तर तो अजूनही तिथेच स्तब्ध उभा होता. झालेल्या प्रकाराने तो थोडा अस्वस्थ वाटत होता. मी लगेचच त्याच्याकडे गेलो. त्याला विचारलं, काय झालं? तो म्हणाला, तुमच्या बोलण्यावरून तरी मला असं वाटतं की तुम्ही एकमेकांना आधीपासूनच ओळखता. विशालने मला पेचात टाकलं होतं. मी काही बोलणार इतक्यातच तो चेतन आमच्या बाजूला प्रकटला. त्याला अचानकच इतक्या जवळ पाहून आम्ही क्षणभर तर दचकलोच. 10-15 पावलं लांब उभा असलेला तो मुलगा अचानकच आता आमच्या बाजूला उभा होता. आपल्याकडे या गोष्टींसाठी वेळ नाही. तू याच्या प्रश्नांची उत्तरं नंतर कधीही देऊ शकतोस, असं बोलून चेतन सरळ पुढे निघाला. नाईलाजाने मी सुद्धा विशाल सोबत त्याच्या पाठी निघालो. बऱ्याच वेळाने चेतन आमच्याशी चालता चालताच बोलू लागला. काही वर्षांपूर्वी एका मांत्रिकाने याच गावातील एका स्मशानात एक विद्या शिकली होती. त्याला यासाठी स्मशानात राहूनच बऱ्याच परीक्षा द्याव्या लागल्या. त्याला सतत काही मंत्रजप करावा लागत होता. मेलेल्या माणसाच्या कवटीतून त्याला अन्न ग्रहण करावं लागत होतं. तुम्ही मनुष्य ज्याला घाण म्हणता ते सगळं काही त्याला खायला लागत होतं. हे करत असताना त्याच्या मनाचं बऱ्याच वेळा खच्चीकरण करण्यात आलं. अनेक अमानवी शक्तींनी त्याला थांबवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. पण त्याने जिद्दीने, मेहनतीने ती विद्या प्राप्त केली, ज्याला लोक कर्णपिशाच्य विद्या म्हणतात. कर्णपिशाच्य म्हणजे? मी विचारलं. कर्ण म्हणजे कान, पिशाच्य म्हणजे दुष्ट अमानवी शक्ती. जो कोणी ही विद्या शिकतो त्याच्या कानात एक पिशाच्य सतत काहीतरी बोलत राहतो. एकदा काही विद्या प्राप्त झाली की यातून त्या माणसाची कधीही सुटका होत नाही. ते पिशाच्य सतत त्या माणसाच्या कानाशी काही ना काही पुटपुटत राहतो. तो माणूस जर मनाने खंबीर नसेल तर तो वेडा बनून जातो. हे पिशाच्य जर इतकंच वाईट आहे तर मग त्याची साधना का आणि कोण करेल? मी विचारले. कारण याच पिशाच्यामध्ये त्या साधकाची भरभराट करून देण्याची क्षमता असते. असं म्हणतात, या पिशाच्याला भूत आणि भविष्य दोन्ही काळ समजतात. हे भूतकाळात घडून गेलेल्या आणि भविष्यात घडणाऱ्या सर्व गोष्टी सांगू शकतं. काय केल्याने काय होईल हे आधीच माहीत असल्याने या साधकालाही प्रत्येक गोष्टीत यश मिळत जातं. हीच विद्या या मांत्रिकाला प्राप्त आहे. त्याला काही वर्षापूर्वी कर्णपिशाच्याने सांगितलं की मी म्हणजे एक चेतन त्याच्या मृत्यूला कारणीभूत ठरणार आहे. म्हणून त्याने मला बंदी बनवलं आहे. आता त्याला एक नवीनच गोष्ट समजली आहे. एक गावाबाहेरील मुलगा चेतनच्या या कार्यात त्याची मदत करणार आहे.
म्हणून तो मांत्रिक आता तुमच्या पाठी लागला आहे. तुम्ही या गावात पाहिलेली सर्व अमानवी शक्ती ही त्याच्याच तालावर नाचणारी केवळ एक प्यादी होती. म्हणजे त्या मांत्रिकाने आमच्यावर मुद्दामून जाणीवपूर्वक या अमानवी ताकदींचा वापर केला होता. हो, आधी तुम्हाला घाबरवून या गावातून पळवून लावण्याकरता आणि आता तुमचा जीव घेण्याकरता. पण आम्हाला यात नाही पडायचं आहे. आम्हाला त्या मांत्रिकाच्या वाट्याला जायचंच नाही. आम्ही इथे सहलीला काही दिवस मजा करायला आलो होतो, पण आता नाही. आम्ही आजच हे गाव सोडून परत आमच्या घरी जातो. मग आमच्यावरचं हे संकटही आपोआपच टळेल, मी म्हणालो. हे ऐकताच चेतन जागेवरच थांबला. तुम्हाला असं खरंच वाटतं? चेतन माझ्याकडे वळून म्हणाला. त्याच्या चेहऱ्यावर क्रूर भाव होते. त्याच्या डोळ्यात मला सुडाची आग दिसत होती. म्हणजे? मी विचारलं. तुम्हाला हे गाव सोडून जायचं आहे, पण तसं मी होऊ दिलं नाही तर? असं म्हणत त्या चेतनने त्याचे दोन्ही हात हवेत भिरकावले. काही कळायच्या आतच समोरची 3 मोठी झाडे मुळासकट जमिनीतून उखडून आडवी झाली होती. हे पाहून आम्ही खूप घाबरलो. मला खऱ्या अर्थाने आता त्या चेतनच्या ताकदीची जाणीव झाली होती. तो एवढासा मुलगा काय करू शकतो हे मला आता कळून चुकलं होतं. तुम्हाला अजूनही असंच वाटतंय का की तुम्हाला हे गाव सोडून कुठेही जाता येईल? चेतन जोर जोरात हसू लागला. घाबरू नका, मी तुमची फक्त मस्करी करत आहे. ते बघा समोर, त्या मांत्रिकाच्या गुहेचं गुप्तद्वार. उखडलेल्या झाडांपलीकडे जमिनीत जाण्यासाठीचं एक गुप्तद्वार आता आमच्या नजरेस पडलं होतं. आम्ही आता खऱ्या अर्थाने यात अडकलो होतो. आम्हाला विनाकारण या युद्धात सहभागी व्हावं लागणार होतं. एकीकडे तो दुष्ट मांत्रिक होता जो आमच्या जीवावर उठला होता, तर दुसरीकडे दुष्ट शक्तींची अमाप ताकद असलेला हा चेतन होता. मला आता खरंच त्या माणसाची, त्या गुरुजींची मनापासून आठवण येत होती. पण ते तर तिथे गावात आपल्या नातवाच्या बारशात गुंतले होते. आता मलाच प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाकावं लागणार होतं. आम्ही त्या मांत्रिकाच्या गुहेत जाणार होतो का? त्या गुहेत अजून कोणती वाईट शक्ती आमची वाट पाहत होती? आणि या चेतनवर आम्ही किती विश्वास ठेवायला हवा होता? जाणून घेण्यासाठी पुढचा भाग पाहायला विसरू नका. क्रमशः बागुलबुवा. दर आठवड्याला असेच 2 हॉरर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी या बटनावर क्लिक करा. व्हिडिओवर लाईक आणि कमेंट जरूर करा. इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.